नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मुंबईची नवी ओळख बनणाऱ्या आणि देशातील सर्वात लांब समुद्री उड्डाणपूल अशी ओळख असलेल्या शिवडी-न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा हा शिवडी-न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक जो दक्षिण मुंबईला नवी मुंबईशी जोडतो. या पुलामुळे दक्षिण मुंबईहून नवी मुंबईला अगदी 20 ते 30 मिनिटात जाणं शक्य होणार आहे. या पुलाचा मार्ग नेमका कसा आहे, या पुलाला एंट्री आणि एक्झिटसाठी नेमके इंटरचेंजेस कुठे आहेत, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओच्या शेवटी या पुलाचं ड्रोन कॅमेराने घेतलेलं चित्रीकरणसुद्धा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवडी-न्हावाशेवा ट्रान्स हार्बर मार्ग हा दक्षिण मुंबईतील शिवडी इथून सुरू होतो. तिथेच आहे या मार्गाचा पहिला इंटरचेंज. या शिवडी इंटरचेंजमुळे ईस्टर्न फ्रीवे आणि अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या वरळी शिवडी कनेक्टर हे मुंबई ट्रान्स हार्बर लिंकशी जोडले गेले आहेत. या मार्गावर असणाऱ्या प्रत्येक इंटरचेंजबद्दल विस्तृत माहिती व्हिडिओमध्ये पुढे असणार आहे. शिवडीनंतर हा पूल समुद्रातून नवी मुंबईच्या दिशेने जातो. यानंतर समुद्र पार करून उल्वे येथील शिवाजीनगर येथे येतो दुसरा इंटरचेंज. तिथे हा मार्ग प्रस्तावित नवी मुंबई कोस्टल मार्गाशी जोडला गेला आहे. त्यानंतर पुढे येतो उरण पनवेल राज्य महामार्ग 54ला जोडणारा रॅम्प आणि सगळ्यात शेवटी येतो चिर्ले इंटरचेंज, जिथे हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 348शी मिळतो आणि इथेच शिवडी-न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक हा मार्ग संपतो. आता हे तिन्ही इंटरचेंज नेमके कसे असणार आहेत आणि या इंटरचेंजमध्ये एंट्री आणि एक्झिट नेमकी कुठे आणि कशी असणार आहे हे आपण बघूयात. त्याआधी आपण या ट्रान्स हार्बर लिंकबद्दल थोडी माहिती जाणून घेऊयात. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकची लेंथ आहे 21.8 किलोमीटर. त्यापैकी समुद्रामधला मार्ग असणार आहे 18.18 किलोमीटरचा. त्याची रुंदी असणार आहे 27 मीटर. या पुलावर 6 लेन्स असणार आहेत. या पुलाचं प्रत्यक्ष बांधकाम 24 एप्रिल 2018 रोजी सुरू झालं आणि यावर्षी डिसेंबर 2023मध्ये या पुलाचं बांधकाम पूर्ण होऊन हा वाहतुकीस खुला होण्याची शक्यता आहे. या पुलाचं बांधकाम हे 3 सिव्हिल पॅकेजेसमध्ये डिवाईड केलं आहे आणि चौथं पॅकेज हे सिस्टीम पॅकेज असणार आहे, ज्यामध्ये पुलावर असणाऱ्या सर्व सोयीसुविधा आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम यामध्ये असणार आहे. ही या 4ही पॅकेजेसची डिटेल्स आहेत, ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. हा आहे तिन्ही पॅकेजेसचा मॅप. पॅकेज 1 हे आहे 10.38 किलोमीटरचं, पॅकेज 2 आहे 7.8 किलोमीटर आणि पॅकेज 3 आहे 3.6 किलोमीटर. आता आपण या मार्गावर असणाऱ्या तिन्ही इंटरचेंजबद्दल थोडी माहिती घेऊया. पहिला आहे शिवडी इंटरचेंज. शिवडी इंटरचेंज हा वाय टाईप इंटरचेंज आहे. या इंटरचेंजमुळे ट्रान्स हार्बर लिंक, ईस्टर्न फ्रीवे आणि अंडर कन्स्ट्रक्शन असलेला शिवडी वरळी कनेक्टर एकमेकांशी जोडले गेले आहेत. आता या इंटरचेंजची एंट्री एक्झिट बघूयात. ईस्टर्न फ्रीवे वडाळा दिशेने येणाऱ्या ट्रॅफिकला ट्रान्स हार्बर लिंकवर जाण्यासाठीचा रॅम्प ऑरेंज रंगाने दाखवला आहे. त्यानंतर ट्रान्स हार्बर लिंकवरून ईस्टर्न फ्रीवे वडाळ्याच्या दिशेने जायचा मार्ग लाल रंगात दाखवला आहे. ट्रान्स हार्बर लिंकवरून ईस्टर्न फ्रीवे मार्गे CSTला जाणाऱ्यांसाठीचा मार्ग निळ्या रंगात दाखवला आहे. ट्रान्स हार्बर लिंकवरून शिवडीला उतरणारा रॅम्प हा जांभळ्या रंगात दाखवला आहे. त्यानंतर ईस्टर्न फ्रीवे CSMT दिशेवरून ट्रान्स हार्बर लिंक मार्गावर जाण्यासाठीचा रॅम्प हिरव्या रंगात दाखवला आहे. शिवडीवरून ट्रान्स हार्बर लिंकवर जाण्यासाठीचा रॅम्प गुलाबी रंगात दाखवला आहे आणि सध्या अंडर कन्स्ट्रक्शन असलेला शिवडी वरळी कनेक्टर हा पांढऱ्या रंगात दाखवला आहे. अशा प्रकारे हे असणार आहेत शिवडी इंटरचेंजवरचे एंट्री आणि एक्झिटचे मार्ग. आता बघूयात दुसरा इंटरचेंज, शिवाजीनगर इंटरचेंज. हा इंटरचेंज क्लोव्हरलीफ इंटरचेंज या प्रकारात मोडतो. हा इंटरचेंज ट्रान्स हार्बर लिंकला भविष्यात होणाऱ्या दिवा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई कोस्टल रोडशी जोडतो. या इंटरचेंजवर असणारे सर्व एंट्री आणि एक्झिट्स या व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवले आहेत. अशा प्रकारे हा आहे शिवाजीनगर इंटरचेंज आणि त्यावर असणारे एंट्री आणि एक्झिट्स.
आता बघूया चिर्ले इंटरचेंज आणि त्यावर असणारा राज्य महामार्ग क्रमांक 54शी जोडणारा रॅम्प. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवरून येणाऱ्या वाहनांना उरण आणि पनवेलच्या दिशेने जाण्यासाठी या रॅम्पचा वापर करता येईल. हा रॅम्प ऑरेंज कलरमध्ये दर्शवण्यात आला आहे. अशा प्रकारे हा आहे राज्य महामार्ग क्रमांक 54वरचा रॅम्प. आता बघूयात हा मार्ग जिथे संपतो तो चिर्ले इंटरचेंज. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 348 आणि ट्रान्स हार्बर लिंक हे चिर्ले इंटरचेंज येथे एकमेकांशी जोडले जातील. आता या क्लिपमध्ये या इंटरचेंजवर असणारे एंट्री एक्झिट्स दाखवले आहेत. नुकतीच मंजुरी मिळालेला ट्रान्स हार्बर लिंक ते मुंबई पुणे द्रुतगती मार्ग हा कनेक्टर इथे पांढऱ्या रंगात दाखवला आहे. हे होते या मार्गावर असणारे 3 इंटरचेंज. आता व्हिडिओच्या पुढे या 3 इंटरचेंजचं मी घेतलेलं ड्रोन शूट तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारे हा होता शिवडी-न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक आणि त्यावर असणारे 3 इंटरचेंजेस. व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.